पप्पांक पण परफेक्ट झाला एकदम हिरो पप्पा आहे गंधर्व. त्या स्टिकर काढायचो ना तसंच ठेवायचो स्टिकर. हे आहे त्या नेऊन दे. आंबा बर्फी जबरदस्त लागता. मी घेते आणि सर्वांका वाटा एक एक. तुझा माझं जेवण वाढलेला आणि हा या पडवळची भाजी, काळ्या वाटाणाचा सांबारा, मुळ्याची भाजी, गुलाबजाम, बाईल्यामुळे पनीर, डाळ भात. आहे चल बाय बाय. कणकवलीवरून ट्रेन निघाली आमची. नमस्कार मंडळी, तुमचं स्वागत असा स्वीट फॅमिलीच्या नवीन एका व्हिडिओत. तर मंडळी, कालच्या लॉग मध्ये तुम्ही बघला असाल आम्ही वेंगुर्ल्यात गेलो होतो. तर आजचा दिवस स्पेशल हा, कारण शिकता या बघा. कारण आज बाय आमच्याकडे येणार आहे. बाय, विनय, पार्थ आणि भाऊजी हे सर्व आज आहे देवगड काय येणार आहेत. आणि कालच्या एसीत बसल्यामुळे भाविक सर्दी झाली, शिंकता नुसता. तर आजचं लॉग सुरुवात केलं. आणि दुसरं म्हणजे आज आम्ही बॅड न्यूज म्हणजे आज आम्ही मुंबईत जाणार आहोत 6व्या दिवशी. म्हणजे आजचं स्पेशल पण हा आणि एक वाईट पण हा की आम्ही आज मुंबईत जाणार आहोत. पण जाऊचं तर लागणार आहे. भावीजीचा स्कूल चालू झाला त्याच्यामुळे आम्ही आज मुंबईत जाणार आहोत. आता सर्वांची आंघोळ पांघोळ झाल्या. तर आजची सुरुवात आम्ही पूजा करून करणार आहोत. आता मी गणपतीची पूजा करतो, नंतर घरातल्या देवांची पूजा करतो. गणपतीची पूजा झाली. आता जाऊया आपण घरातल्या देवा पूजा करू. आता आमची पूजा वगैरे झालेली आहे आणि हाय दीपाली भट्टी चालू केल्या ना. आणि हाय दीपाली माका चपाती गरमागरम भाजून देता आणि मी चाय आणि चपाती दरवर्षीप्रमाणे याही वर्षी खात आहे. आणि हे झाल्यानंतर माका वाटतं जेवण करीत आणि बायची आणि आम्ही वाट बघू. आणि दुपारी 1:30 वाजता सांगितलंय मागाशी. आणि दुपारी 1:30 वाजता बॅगो भरणार. बायनी वेंगुर्ल्यासून इलेले आहेत विनय, पार्थ, बाय इल्या आधी प्ले बटन. अरे त्यांना ह्या तरी करू देत, पाया पडू देत देवा. जे काढून दाखव त्यांना. पहिला बघू वाट बघत. काल आणलंच नाही ना तू. छोटा गेलाय नाही आता. ह्यो काय खाताय? पुडिओ बांधता. चल खाऊ देव ना. हा काढ का काय काय आणलं असता बाबा. आधी पाया पडा, पाया पडा. हा तर बाय पहिला आता पूजा वगैरे करून घेता, देवाच्या पाया पडून घेता. त्याच्यानंतर काय हाणलेला हा ता भावीजी एक देणारा. ती वाट बघतात. अरे साडी आत्ता ओळखलं. होय होय मी दिलेली. खायची ती पैठणी. हा बांधणीची पैठणी. भावीजिया आहे वाट बघतात. हे बघा भावीजिया डोळ्यात तेल घालून वाट बघतात अक्षरशः. आणि आजी पण वाट बघता काय आणलं. आजी काय तर नरम साधे हा, ते का चावणार नाही. हलवा आणल्या ना बापरे. बाय पाया वगैरे पडून इलेला. आणि हय जा हाणला खजानो तो आता बाय खोलता. आणि हय सर्व जमा झालेले आहेत. गाव बसा नाही लुटेरे आगे. खोल ना तू आता काय तर दाखव. मिठाई घ्यायची सर्वांना. काय आहे मिठाई? नाही ना अगोदर त्यांना बाकी आधी गोड तोंड करा. वा अरे ही याची सिरसाट मिठाईची आंबा बर्फी जबरदस्त लागता. मी घेते आणि सर्वांका वाटा. एक एक तुकडो वाटा. जबरदस्त. आई आई
जरा हलवू जरा. आंबा बर्फी झाल्यानंतर हलवो. हलवू घ्या शिरसाटाकडचं हा बाबू दे उजव्या हातात घ्या. हे आता जेवचा त्यांका खाऊ दे. जेवणार नाही ती. उलट ह्या कडक आहे हे ह्या मम हे इथं. घे, मला घे. आंबा बर्फी घे. बघ दे पप्पांका दे. रानपिणी आहेत आतमध्ये त्यांका पण दे. चला हे हेअरबँड घ्या बघूया. अरे बाप रे हा, हे हेअरबँड. आता ह्या कोणाक काय आईसाठी आमच्या. दर घे. आई आईच माझी आपली. आणि दर हे गंधर्व मनीषका. गंधर्व मनीष का कपडे बापरे. हे मनीष घे. मनीष. दर. ह्या तुका घाल. का बघ. आणि आता काय गंधर्व का हे गंधर्व. हा आता ठेवून दे. होय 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 बरोबर आहे मापाचा. हे आमचा पप्पांचा शर्ट. पप्पा खेळले. पप्पा आहे पप्पा. जरांगे पाटीलचे फॅन कुठे गेले. आणि हो नथिंग नथिंग फोन. दर पप्पांका. पप्पा खेळले आमचे. ओ पप्पा पप्पांना. पप्पा काय आमचे गायब होत. जबरदस्त आणल्या. कॉटन किंगचा की काय नाही ना. नाही ना. पप्पांच्या मापाचं नाही. पप्पा किंग. आणि ता काय माहिती तुझ्यासाठी फ्रॉक होईल ना. अरे बापरे. अरे असलाच फ्रॉक ह्यानी घातला नव्हता जियान पहिल्या दिवशी. हो. ह्या आयता भेटला असं मस्तपैकी गँग झाले असते पर्पल गँग. ही एका औषधीसाठी दर गौरीसाठी. हे आयत्या नेऊन दे. तुझ्या मम्मीला. त्या मम्मीक नेऊन दे. आणि ही आमच्या आजी काढली साडी. हाय ती कोणाक. आजी काढली. ओके ओके लावा आणि नंतर माईक ठेवा. बाईका ठेवून जावं. चा बघा. हो पप्पा अरे पप्पांचा शर्ट देवा. जरा. जरांगे पाटीलचं घालून फिरत राहतं हायता घाला. ऍड करत राहतं जरांगे पाटीलचे. हा हायता बघ आता तुझा बाप. हायता घालून बघा पप्पा एकदम दाखवा टाका टाका हा काय नाही. हे पप्पांक पण परफेक्ट झाला एकदम हिरो पप्पा. अये गंधर्व त्या स्टिकर काढायचो ना तसंच ठेवायचो स्टिकर. हा बरोबर झाला ना. पण पप्पा एक नंबर. पप्पांक कलर मस्त आणला म्हणजे रिच वाटतात पप्पा. हे झाला ना सर्व. आणि हे का मनीष का पण सर्व बरोबर झालेला. हा सर्वांका बरोबर झालेला आहे ना. आमच्या भरपूर काय ना काय हाणल्या ना सर्वांसाठी. तर ह्यो प्रोग्राम आम्ही हय आता स्थगित करतो आणि जेवणाचा प्रोग्राम चालू करतो. तर हय अर्धी पंगत जेवण उठली आहे आणि अर्धी चिल्लर पिल्लर जेवतात. आता पप्पा जेवतात मनीष गंधर्व आणि आता माझा ताट वाढता. तर आता माझं जेवण वाढलेला आणि हय हा पडवळची भाजी काळ्या वाटाण्याचा सांबारा मुळ्याची भाजी गुलाबजाम बाईल्यामुळे पनीर डाळ भात. तर असा भरगतचं जेवण हा. तर आता मी जेवतोय. पप्पा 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 चला चलो पप्पा चलो चला आई चल. बाबू ही घे. काही वेळेस ना. बसा बसा काकी बस. हा तू काय तेच कसा आहे का ना. आजोबा गाडी येता ना. बाय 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 मनीष. चला हा चला इकडे ये. काय सांगतो. हा बाय बाय. चला हा बाय बाय चला. तर आता विरवाडसून आम्ही निघालो सर्वांचा निरोप घेऊन. गणपती बाप्पाचा निरोप पण घेतला आणि आई पप्पा सगळ्यांचा निरोप घेऊन आता आम्ही परतीच्या प्रवासाक निघालो. आता आम्ही जाणार कणकवली स्टेशन का आणि थैसून करमाळी.
सुंदर वीरवाडी. बाय बाय गणपती बाप्पा मोरया. आम्ही कणकवली स्टेशन का येऊन पोचलो आणि गाडी बरोबर 1 तास लेट हा. म्हणजे 3:40ची होती, 4:40 का गाडी आहेत. तर बघू आता आतमध्ये जातो. तिकीट तर कन्फर्म हा. सबस्क्रायबर भेटले आमचे. काय मुंबई काय जाता इलास काय जातास? हो आम्ही पण आज चाललो. बघतास मग व्हिडिओ काही बघतास? यूट्यूब का बघतास का इंस्टा का? यूट्यूब का. हां हां ओके थँक्यू. असूनच जातं. हां हां चालत आम्ही जातो. मी आलो मुंबईवरून. मुंबई पोलीस होतो तो. आता ते का गाव आवडतं म्हणून गावात ट्रान्सफर करून घेतल्यान त्याने. मुंबई नको म्हणता तो. गाव मस्त म्हणता तो. होय घेतलं प्ले बटन. नाही तर हयच राहा. होय होय हॉटेलमध्ये पार्टी देव. पापलेट पार्टी. चला चला जा बेटे सावकाश जा. चल बाय. चला ए भावी तू घे एक बॅग. मी घेते चला. ते बंद आहेत की काय सरकते जेने. गाडी इली आहे एकदम स्लो मध्ये इली आहे. स्लो मोशन मध्ये इली आहे गाडी. हे B11 बघा. आता ट्रेन मध्ये बसलो आम्ही. कणकवलीवरून ट्रेन निघाली आमची. खावा तुम्ही मजा तुमची. डबो आणलेलो आणि आता वाजलेत 5. 8 वाजता डिनर टाइम होणार. डबो आणलेलो तो आम्ही 8 वाजता खाव. 8 वाजता तर किती वाजले? 5. 3 तास. हा 3 आवर आहे. भजन करा. हे टाय चिपळे आहात ना अजून भजन करू का? तुम्हालाच वाजवतो एकमेका वाजवा. फायनली आम्ही आता ठाणा स्टेशन का उतरलेले आहोत आणि रात्री कितीची होती? 11 वाजता येणार होती ठाणा स्टेशन का. ती पहाटे 3:46 का येऊन पोचलेली आहे. जी आमची झोपेत आहे म्हणजे. आणि आता लोकल ट्रेन पण नाहीत. आता आमका पाऊण तास 1.25 तास थांबूचो. 5 शिवाय ट्रेन नाही. हे चला तर आता आम्ही प्रोग्राम मध्ये थोडी चेंज केलं आणि ऐसून आता रिक्षा करून आम्ही ठाण्यावरसून रिक्षा करून डोंबिवलीत जातो. चला. तर मंडळी लेट पण थेट आमचा प्रवास झालो. थेट आम्ही डोंबिवली गेलो रिक्षा करून. आणि गावची मजा काय वेगळीच होती. गणपतीत कोकणात वातावरण म्हणजे एकदम वेगळाच असता. एकदम भक्तिमय वातावरण असता. भजना म्हणा किंवा विविध कार्यक्रम. आमच्याकडे तर लय कार्यक्रम होते तुम्ही बघले असाल. दिंडी भजन असू देत, फुगडी असू देत. त्याच्यानंतर पण डबल भारी भजन होता लेडीज. आणि रेकॉर्ड डान्स स्पर्धा पण होते गावातल्या मुला मुलींचे. तर असे भरगच्च आमच्याकडे कार्यक्रम असतात. आणि येऊचा मन होत नव्हता पण भावीजीयाचा शाळा असल्यामुळे आमका येऊचा लागला. म्हणजे काळजावर दगड ठेवून आमका येऊचा लागला. तर आता बघू आता पुढच्या वर्षी. पण खरंच लय मजा येईल. आणि आमचे गणपतीतले लॉग नाही बघला असाल तर नक्की जाऊन बघा. लय मस्त लॉग आहेत. आणि हा व्हिडिओचा एंड करतो. व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आमच्या चॅनल का. आणि तुमचा प्रेम आमच्या या स्वीट फॅमिलीवरती असंच ठेवा. भेटू आता नेक्स्ट व्हिडिओ का. तोपर्यंत बाय. जय महाराष्ट्र. येवा कोकण आपला जसा.